नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, की आता आबांची नर्स म्हणून या सुकन्याचं सिलेक्शन झालेलं असतं आणि ती कामासाठी अद्वैतच्या घरी आलेली असते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, "मॅडम तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. तुमचं काम आतमध्ये आहे, बाहेर नाही." असं बोलून तो आतमध्ये निघून जातो आणि सुकन्या तुळशी वृंदावनाजवळ जाते. तेव्हा तिला अद्वैतने कलाचं मंगळसूत्र तुळशी वृंदावनामध्ये टाकलेलं दिसतं. ती घेते आणि आतमध्ये येते. आतमध्ये आल्याबरोबर आता ते मंगळसूत्र हातामध्ये घेऊन येते आणि अद्वैतला म्हणते, "मला हे मंगळसूत्र तुळशी वृंदावनामध्ये मिळालं. नक्कीच या घरच्या लक्ष्मीचंच असेल ना?" असं जेव्हा ती सुकन्या अद्वैतला म्हणते, तेव्हा अद्वैत तिच्याकडे मागे वळून पाहतो आणि कलाच्या जुन्या आठवणी सर्व त्याच्या डोळ्यासमोरून जातात. हा प्रसंग खूपच इमोशनल असतो. सुकन्या ते मंगळसूत्र घेते आणि अद्वैतला समोर धरून दाखवते, "हेच ते मंगळसूत्र तुळशी वृंदावनापाशी मला पडलेलं मिळालं."